चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। संक्रांत म्हटली की आपण सगळेजण तिळाचे लाडू बनवायला घेतो, पण आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चिक्की दाखवणार आहे। इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी 5 मिनिटं भाजून घेणार आहे मंद गॅसवर। हे 5 मिनिटं आपण मंद ते मीडियम गॅसवर भाजून घेतलेले आहेत। आता हे थंड करायला ठेवूया। थंड झाल्यावर त्याची साल काढून घेऊया। पाकासाठी मी इथे पाऊण वाटी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे। चिक्कीच्या गुळामध्ये आपण 1 चमचा तूप आणि 1 टेबलस्पून पाणी घालून आपण पाक तयार करणार आहोत। हा पाक आपण मंद गॅसवर घट्ट करून घेणार आहोत। गूळ वितळलेला आहे आणि आपला पाक जवळजवळ तयार झालेला आहे। आपण पाण्यात थोडंसं घालून बघूया घट्ट होतोय की नाही। त्याचा छान गोळा तयार होतोय, म्हणजे आपला पाक तयार आहे। गॅस बंद करून आपण शेंगदाणे आता त्याच्यात घालून घेऊया। इथे मी एक छोटंसं ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेते। आणि आपलं हे चिक्कीचं मिश्रण मी त्याच्यात जरा जाडसर ओतून घेते। जरा जाडसर आपण हे स्प्रेड करून घेऊया। आता हे आपण थंड करायला बाजूला ठेवून देऊया। चिक्कीचं मिश्रण थंड झालेलं आहे। आता ते आपण वड्या कापून घेऊया। त्याच्या कापायला थोडीशी ताकद लागते, जरा कठीण आहे, पण हळूहळू तुम्ही हे कापा। ही चिक्की काय पहिल्यांदाच आपल्याला बरोबर होणार असं नाहीये। थोडंसं ट्रायल अँड एरर किंवा सारखं बनवून थोडं प्रॅक्टिस झाल्यावर अजूनही छान बनतात। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा।